आज सकाळी वणी येथे सप्तशृंगी गडाजवळील नांदुरी घाटात दरीत एसटी महामंडळाची बस कोसळून अपघात झाला. या घटनेत एका महिला प्रवाशाचा मृत्यू झाला आहे. या अपघातातील 17 जखमी व्यक्तींना नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र या जखमी प्रवाशांच्या बाबतीत प्रशासनाकडून हेळसांड करण्यात आल्याचा आरोप आरोग्य सेवकांनी केला आहे. या जखमी व्यक्तींच्या कपाळावर नावाचं स्टिकर लावण्यात आले आहे. ही बाब निषेधार्थ असल्याची बाब आरोग्य सेवकांनी व्यक्त केली आहे. आज सकाळी आपलं वणी इथे अपघात झाला आहे. त्या अपघातग्रस्त पेशंटला नाशिक सिव्हिल हॉस्पिटल इथे आणलं आहे. आज त्या पेशंटची आम्ही मदत करण्यासाठी आल्यानंतर एक प्रामुख्याने गोष्ट समजली का, त्यांच्या नावाचं लेबल त्यांच्या कपाळावर लावता आहेत आणि ही कुठेतरी निषेधार्थ गोष्ट आहे. कारण की एखादा पेशंट येतो आहे तर तुम्ही डायरेक्ट त्याच्या कपाळावर जिल्हा रुग्णालयातर्फे त्यांचे नावाचे स्टिकर कपाळाला चिटकवलेत आणि ते कुठेही मृत्युमुखी पडले नाहीत किंवा काय झाले नाहीत, ते त्यांची ट्रीटमेंट घेत आहेत. आज जी गोष्ट घडती ही विटंबना करण्यासारखी गोष्ट आहे, याचा आम्ही निषेध करतो. कुठल्याही घटनेत जखमी व्यक्तींची ओळख होण्यासाठी त्या व्यक्तीच्या हातावर किंवा बेडवर नावाचे लेबल लावले जातात असा दावा करून कपाळावर लेबल लावणे हे चुकीचं असल्याचा दावा करण्यात आला आहे. रुग्णांना उपचार लवकरात लवकर मिळणे गरजेचे आहे, त्यामुळे केवळ ओळखीसाठी हे स्टिकर लावल्याचे स्पष्टीकरण रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुशील कुमार झा यांनी दिले. अभी उसके ऊपर में एक्चुअली इमीडिएटली आइडेंटिफिकेशन के लिए अभी इतनी भीड़ है कि सबका डॉक्यूमेंटेशन जो है वो इमीडिएटली ऐसा नहीं हो सकता है. तो इसलिए जस्ट फॉर आइडेंटिफिकेशन ऑफ द पीपल की बात पे या फिर कहीं पे भी लगा लग सकते हैं. हाँ, वो कर सकते हैं माथे पे लगा. नहीं नहीं, ठीक है मतलब आई इट्स एक्सेप्टेबल टू अस एनीवेयर. कहीं पर हम आइडेंटिफिकेशन लगा लग चाहिए. सध्या जखमींवर उपचार सुरू आहेत. 3 रुग्णांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले आहे. राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित मंत्री अनिल पाटील हे नाशिकला येत असून ते जखमींची भेट घेणार आहे अशी माहिती हाती आली आहे. ब्युरो रिपोर्ट, 9 न्यूज महाराष्ट्र.